आहे 12, हा आहे 12 अधिक 8, 12 अधिक 8 मिळून किती होतात ते आपल्याला आता पाहायचं आहे. आता मी 12 साठी 12 मेंबर्सने घेतो, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि हा आहे 8. 8 साठी किती मेणबत्त्या घेऊया? 8, बरोबर. 8 साठी आपण 8 मेणबत्त्या घेऊ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 12 अधिक 8 म्हणजे 12 मेणबत्त्या आणि 8 मेणबत्त्या मिळून किती मेणबत्त्या झाल्या? आता आपण ह्या सर्व मेणबत्त्या एकत्र करून मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 म्हणजे 12 अधिक 8 बरोबर 20. 12 आणि 8 मिळून झाले 20. आता आपल्याला गंमत पाहायची आहे, बेरीज आणि वजाबाकीचे जोडीतली. आता मी काय करणार, हा 20 इकडे घेणार, हा 20 इकडे घेणार आणि त्या 20 मधून 12 वजा करणार. आता या ठिकाणी मी वजा करणार, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12 ह्या 12 मेणबत्त्या या 20 मधून मी कमी केल्या. आता किती मेणबत्त्या उरल्या ते पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 कुठे आहे? 8 आपल्याकडेच आहे, म्हणजे 20 वजा 12 बरोबर 8. बेरीज आणि वजाबाकी यांची जोडी 1 तयार झाली. आता दुसरी जोडी काय म्हणते पाहू. आता ह्या 20 मधून मी 8 कमी करतो, काय येतं पाहूया. ह्या माझ्याकडे पुन्हा 20 मेणबत्त्या घेतल्या, ह्या 20 मधून मी 8 मेणबत्त्या कमी करतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 8 मेणबत्त्या कमी केल्या. आता उरले किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 हा 12 झाली गंमत. आपल्याला त्याच संख्यांची अदला बदल करून अशी बेरीज आणि वजाबाकी यांची जोडी मिळते. आहे की नाही गंमत?